संक्रमण हा सृष्टीचा नियम आहे आणि औदुंबर हे सृष्टीचं लसलसतं बाळ आहे, त्यामुळे त्याचा लाडीबाळ खेळ सुरू आहे. म्हणूनच सृष्टीलाही त्याचं कौतुक असल्यामुळे सृष्टी सर्व काही औदुंबरला भरभरून देते असं मत ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांनी व्यक्त केलं. ते औदुंबर अंकलखोप येथील सदानंद साहित्य मंडळाच्या 77व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून बोलत होते. सदानंद सामंत, कवी सुधांशू व म. भा. भोसले यांनी निर्माण केलेल्या औदुंबर साहित्य संमेलनाच्या विचार मंचावर औदुंबर अंकलखोप तालुका पलूस येथे संपन्न झालेल्या 77व्या साहित्य संमेलनामध्ये अनेक साहित्यिकांनी आपल्या साहित्याचं सादरीकरण केलं. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या कविता सादर केल्या गेल्या. बाप या कवितेतील शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप, काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल दोस्ता, शेतकऱ्यांना आत्महत्या करू नयेत म्हणून त्यांनी शीख बाबा शीख, लढायला शीख, कुणब्याच्या पोरा आता लढायला शीख, आईचं निमंत्रण ही कविता सादर करताना उभ्या उभ्या आडरात येऊन जाय ग लेकी, मायाच्या हातात न्हावून जाय ग लेकी, आईच्या कवितेतील माय जाय तुला बोलायची न्हाय, सासरी पोळतात पाय, माझ्या जन्माची दोन जीवाची माय म्हणी गेले दूरच्या शेताला, अशा बहारदार कविता सादर केल्या. त्याला रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या संमेलनासाठी कवी संमेलनाचे अध्यक्ष सुधाकर इनामदार, उपाध्यक्ष अप्पासू पाटील, उपसरपंच सुनीता चौगुले, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष प्रकाशराव पवार, संचालक रावसो वाकळे, साहित्यिका वैशाली पाटील, हिम्मत पाटील, रमजान मुल्ला, संदीप नाझरे, महादेव माने, अभिजित पाटील, श्रीकांत माने, शरद जाधव, तानाजी जाधव, जगन्नाथ मिरजकर, नामदेव जाधव, सत्येंद्र कामत सह अनेक मान्यवर साहित्यिक उपस्थित होते. सूत्रसंचालन वासुदेव जोशी यांनी केलं, तर स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष शहाजी सूर्यवंशी यांनी केलं, तर आभार सरपंच अनिल विभूते यांनी मानले. धुडक्याची एक वटी एकी मधी गर्भ ताना, एक कापसाच्या सटी बोंड बोंड एचताने, झाली दुपार इखाली माये गेली सावलीला, झोपाळल्या तुरी खाली आस पासच्या राणात, नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा, घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा हात पाय झाले ताठ, घामा घूम झाली माय कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कशी बसी सावरली, सावरता सावरता कळ उठली जोरात, आड राणात हारन थर कापली उरात, पुढी काय झालं त्याचं माईला नवत भान, जणू पडलंय पाखरू बिन वारशी उतान.